नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे आमच्या चॅनल दररोज नवीनवर. तर मित्रांनो, मी तुमच्यासाठी आणखी एक नवीन व्हिडिओ घेऊन आलो, आणखी एक नवीन लेटेस्ट भरती घेऊन आलो आहे. तुम्हाला सांगितले कोणती लेटेस्ट भरती निघेल सर्वप्रथम माहिती आमच्या चॅनलमध्ये असते मित्रांनो. तर बघा मित्रांनो, जास्त वेळ वाया न घालता लवकरात लवकर मित्रांनो, तुम्ही जर आमचे चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब बटनला प्रेस करून द्या मित्रांनो. आणि मित्रांनो, बेल आयकॉन दाबणं हे महत्त्वाचं आहे मित्रांनो. आणि आणखी एक मित्रांनो, व्हिडिओ लाईक करायला विसरू नका, तुम्हाला नंतर वेळ मिळणार नाही मित्रांनो. व्हिडिओ लाईक करून द्या आणि मित्रांनो सबस्क्राईब बटन प्रेस केल्यानंतर बेल आयकॉन दाबणं हे महत्त्वाचं असतं मित्रांनो. बेल आयकॉन नाही दाबली तर नोटिफिकेशन मिळणार नाही. तर आवर्जून सांगतो, सबस्क्राईब बटन प्रेस केल्यानंतर बेल आयकॉन दाबणं हे महत्त्वाचं असतं. आताच करून द्या मित्रांनो, कारण नंतर वेळ मिळणार नाही. चला मित्रांनो, आपण व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. तर बघा मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ मित्रांनो, तर हा व्हिडिओ मित्रांनो मी तुम्हाला खास करून नवीन भरती आणली मित्रांनो, लेटेस्ट भरती आणली आहे. आणि मित्रांनो, एक अपडेट मित्रांनो ह्यामध्ये चेंजेस झाले मित्रांनो, म्हणून तुम्हाला हा व्हिडिओ आणला मित्रांनो. तर बघा, तर जी भरती आणली यामध्ये मित्रांनो मुदत भरती झाली मित्रांनो, म्हणून तुम्हाला मित्रांनो हा व्हिडिओ मी खास करून आठवण करून देणार मित्रांनो. म्हणजे तुम्हाला लवकर लवकर यामध्ये आठवण राहावी. आणि तुम्ही जर यामध्ये आज क्लिक केलं नसेल, म्हणजे लास्ट डेट चॅनल केली असेल मित्रांनो तुमची, तर लवकर लवकर तुमच्यासाठी मोठी ऑपॉर्च्युनिटी आली मित्रांनो. आणि तुम्ही लवकर लवकर यामध्ये आज क्लिक करून द्यावे, म्हणून तुम्हाला हा व्हिडिओ आणला मित्रांनो. तर बघा, ह्यामध्ये मित्रांनो मुदत वाढ झाली, तर लवकर लवकर तुम्ही ह्या भरतीमध्ये मुदत वाढ झाली मित्रांनो, तर लवकर लवकर तुम्ही ह्या भरतीमध्ये आज दाखल करा आणि लवकर लवकर नोकरी मिळून घ्या मित्रांनो. हे महत्त्वाचं आहे, कारण की मित्रांनो ह्यामध्ये 244 जागांसाठी भरती मित्रांनो, त्याच्यापासून संपूर्ण माहिती बघणार मित्रांनो. तर बघा मित्रांनो, आज सुद्धा मित्रांनो मी तुम्हाला मित्रांनो 5 व्हिडिओ मित्रांनो लेटेस्ट भरती, त्याचं तुम्ही बघितलं नसेल तर लवकर लवकर चॅनलला भेट द्या. चॅनलचं नाव दररोज नाही मित्रांनो, चॅनल जाऊन तुम्ही ते व्हिडिओ बघू शकता मित्रांनो. किंवा मित्रांनो, या व्हिडिओची खाली मित्रांनो चॅनल चित्र असतं, म्हणजे मित्रांनो चॅनल चित्र असतं, म्हणजे मित्रांनो त्याला क्लिक करा मित्रांनो, म्हणजे तुम्ही आपोआप मित्रांनो चॅनल जा आणि चॅनल केल्यानंतर तुम्ही ते व्हिडिओ बघू शकाल मित्रांनो. तर लवकर लवकर ते व्हिडिओ बघा, लवकर लवकर त्याची माहिती बघा आणि लवकर लवकर त्यामध्ये आज दाखल करा, म्हणजे तुम्हाला लवकर लवकर नोकरी मिळून जाईल मित्रांनो. आणि मित्रांनो, चॅनलचं नाव दररोज नाही मित्रांनो, म्हणून तुम्हाला दररोज नवीन भरतीची माहिती असतो. तर लवकर लवकर ते व्हिडिओ बघा आणि लवकर लवकर आज दाखल करा. आता बघा, तर ही भरती त्याच्यापासून पूर्ण माहिती बघणार आहोत. तर मित्रांनो, ही जी भरती ही भरती मित्रांनो बघा, MCGM मित्रांनो, MCGM मध्ये भरती मित्रांनो, म्हणजे मित्रांनो बृहन्मुंबई महानगरपालिकेअंतर्गत मित्रांनो, बृहन्मुंबई महानगरपालिकेअंतर्गत 274 जागांसाठी भरती मित्रांनो, 274 जागांसाठी भरती निघाली. तर यामध्ये मित्रांनो मुदत वाढ झाली, म्हणून तुम्हाला हा व्हिडिओ आणलेला मित्रांनो. त्याची आपण पूर्ण माहिती बघा मित्रांनो, बघणार आहोत पूर्ण माहिती संपूर्ण. तर बघा, तुम्हाला ह्यामध्ये दिल्यानंतर टोटल जागा 274 जागा दिल्या. इथे पदवीचं नाव दिलं तर मित्रांनो तुम्हाला पूर्ण वेळ पदव्युत्तर वैद्यकीय अधिकारी PGMO मित्रांनो, PGMO हे दिले तर मित्रांनो. तर बघा, इथे तुम्हाला दिले मित्रांनो अंक क्रमांक इथे दिले मित्रांनो, तुम्हाला PGMO इथे दिले पदसंख्या. त्यामध्ये तुम्हाला पहिल्या दिलं तर मित्रांनो, पहिल्या मित्रांनो ह्यामध्ये PGMO स्त्रीरोग व प्रसूतीशास्त्र मित्रांनो, त्यासाठी तुम्हाला दिले मित्रांनो 33 जागा दिल्या आहे. दुसरे मित्रांनो बालरोग चिकित्सा, त्यासाठी तुम्हाला 40 जागा दिल्या होत्या. आणि तिसरे मित्रांनो ह्यामध्ये अस्थिव्यंग आहे, त्यासाठी तुम्हाला 18 जागा दिल्या होत्या. चौथं मित्रांनो वैद्यकशास्त्र, त्यासाठी तुम्हाला 51 जागा दिल्या होत्या. आणि पाचवा मित्रांनो शल्यक्रियाशास्त्र, त्यासाठी तुम्हाला 34 जागा दिल्या आहे. सहावा मित्रांनो बधिरीकरण, त्यासाठी मित्रांनो तुम्हाला 98 जागा दिल्या आहे. अशा टोटल जागा मित्रांनो ह्यामध्ये 284 जागा मित्रांनो. या 284 जागासाठी ही भरती निघाली. जर मित्र तुम्ही ह्यामध्ये आज दाखल केलं नसेल तर लवकरात लवकर तुम्ही ह्यामध्ये आज दाखल करून द्या, कारण ह्यामध्ये मुदत वाढ झाली मित्रांनो, म्हणून तुम्हाला हा व्हिडिओ मित्रांनो मी खास करून आणला मित्रांनो. तर लवकरात लवकर तुम्ही ह्यामध्ये आज दाखल करा, नोकरी मिळून घ्या, हे महत्त्वाचं आहे, कारण 284 जागा मित्रांनो खूप जास्त जागा असतात. आता बघा, तुम्हाला ह्यामध्ये मित्रांनो शैक्षणिक पात्रता काय लागणार आहे तर बघा मित्रांनो, तर शैक्षणिक पात्रता तुम्हाला सांगितलं ह्यामध्ये MBBS पाहिजे मित्रांनो. MBBS तुमची झाली असेल तर तुम्ही ह्यासाठी अप्लाय करू शकता मित्रांनो. आता बघा, तुम्हाला ह्यामध्ये वायशीट काय लागणार मित्रांनो, तर वायशीट मित्रांनो तुम्हाला 1 ऑगस्ट 2019 मित्रांनो 18 ते 38 वर्षामध्ये वायशीट दिली मित्रांनो. 18 ते 38 वर्षामध्ये वायशीट दिली मित्रांनो. मागासवर्गीयांसाठी मित्रांनो 5 वर्ष दिले मित्रांनो. यांच्यासाठी मित्रांनो मागासवर्गीयांसाठी 5 वर्ष दिले. 9 ठिकाणी मित्रांनो मुंबई दिले, कारण मुंबईमध्ये भरती मित्रांनो मुंबई दिले मित्रांनो 9 ठिकाणी. आता बघा, तुम्हाला यामध्ये फी दिली मित्रांनो, त्यामध्ये फी मित्रांनो खुला प्रवर्गांना 600 रुपये मित्रांनो, मागासवर्गीयांसाठी मित्रांनो 300 रुपये फी दिली मित्रांनो. आता बघा, पुढचा मध्ये तुम्हाला दिले मित्रांनो ह्यामध्ये ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख, तर ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख मित्रांनो ह्यामध्ये तुम्हाला 13 जून 2019 दिली मित्रांनो. तर ते चेंज इथे बघा मित्रांनो चेंज झालं आहे आणि 17 जून 2019 दिले मित्रांनो. म्हणजे मित्रांनो ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख मित्रांनो 17 जून 2019. 17 जून नंतर तुम्ही आज दाखल करू शकणार नाही. तर लवकर लवकर तुम्ही ह्यामध्ये मुदत वाढ झाली, म्हणून 17 जून 2019 तुम्ही लवकर लवकर आज दाखल करा आणि नोकरी मिळून घ्या, हे महत्त्वाचं आहे. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला आमच्या कमेंट बॉक्समध्ये क्लिअर पाठवा. लाईक करायला विसरू नका, लाईक करताना म्हणजे मित्रांनो आम्हाला आनंद मिळतो तुम्हाला आणखी व्हिडिओ करण्यासाठी. तर लाईक करायला विसरू नका, हे महत्त्वाचं आहे. आणि मित्रांनो, तुमच्या परिवारामध्ये तुमच्या फॅमिलीमध्ये तुमच्या बहिणी किंवा तुमच्या भावांनी जर MBBSची शिक्षण पात्रता कंप्लीट केली असेल तर त्यांना जर हा व्हिडिओ शेअर करा, किंवा तुमची फ्रेंडनी केली त्यांना शेअर करा आणि त्यांना सांगा ह्यामध्ये आज दाखल करायचं मित्रांनो. तर मित्रांनो, आणि आणखी एक मार्गदर्शी, तुम्ही जर अजून चॅनल सबस्क्राईब केलं असेल तर लवकर लवकर चॅनल सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉन दाबून द्या, म्हणजे मित्रांनो तुम्हाला दररोज नवीन भरतीची माहिती मिळते घरी बसले मित्रांनो. तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकॉन दाबायला विसरू नका, हे महत्त्वाचं आहे. तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओत. मित्रांनो भेटूया पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.